अहमदनगर जिल्ह्यातल्या पठार भागातल्या सुनंदाताई भागवत मुलींच्या शिक्षणासाठी मोठं काम करतात. खेड्यातल्या मुलींना शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी शाळेसह वसतिगृह स्थापन केलंय. पाहूया सुनीताताईंचं हे कार्य. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या बोरी शिरोली गावात 1948 साली सुनंदाताईंचा जन्म झाला. काही कारणानं शिक्षण सुटलं, वयाच्या 12व्या वर्षीच लग्न झालं. एकोणीसशे 1975 साली त्या पतीबरोबर संगमनेर तालुक्यातल्या नांदूर खंदरमाळमध्ये राहायला गेल्या. हे गाव तसं दुष्काळी, त्याकाळी महिलांच्या डोक्यावर हंडा सुनंदाताई नेहमी बघायच्या. महिलांच्या डोक्यावरचा हा हंडा उतरला पाहिजे म्हणून त्यांनी गावच्या 150 महिलांना एकत्र करत पहिली पाणी पुरवठा योजना सुरू केली. त्यानंतर गावच्या कल्याणासाठीच काम करण्याचा निश्चय सुनंदाताईंनी केला. 1989 मध्ये मुलींसाठी गावातच शाळा सुरू केली. त्याचबरोबर तब्बल 90 मुलींची राहायची सोय असलेलं वसतिगृहही बांधलं. या वसतिगृहातल्या बऱ्याच मुली निराधार आहेत. या वसतिगृहासाठी सुनंदाताईंनी जमीनही दान केली. आम्हाला मुलं नव्हती म्हणून माझ्या पतीशी मी चर्चा केली माझ्या नवऱ्याबरोबर, आणि मी सांगितलं आपल्याला मुलगा नाही मुलगी नाही, मग आपण काय करायचं, मग आपण मुलींचं वसतिगृह काढू. आणि त्या काळामध्ये मुलीला कोणी शिक्षणाला लई जास्त पाठवित नव्हतं, ज्याची सोय आहे ते शिकत होते. म्हणून माझ्या मुलींसाठी गोरगरिबाच्या मुली अनाथ मुली अशा या मुली शिकू शकतील म्हणून साठी मी या वसतिगृह पतीच्या सहकार्याने सुरू केलं. सुनंदाताईंनी गावातल्या मुलींना शिक्षण देत असतानाच स्वतःचं शिक्षण देखील सुरू ठेवलं. त्यांनी वयाच्या 64व्या वर्षी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाअंतर्गत BA शिक्षण पूर्ण केलं. सुनंदाताईंनी सुरू केलेल्या वसतिगृहाला शासनाचं तुटपुंज अनुदान मिळतं. लोकसहभागातूनच इतर खर्च भागवला जातो. सुनंदाताई आणि त्यांचे पती या शाळेकडे वसतिगृहाकडे जातीनं लक्ष देतात. या शाळेतल्या मुली तलाठी आणि डॉक्टरही झाल्यात. माझे वडील वारले त्यामुळे ना माझ्या आईची शिकवण्याची परिस्थिती नव्हती, तर आई म्हणाली मी तिला शिकवण. आईनी मला इकडं घेऊन आली, मग आईने मला इथं 2 वर्षापासून ठेवलं व आई आणि बाबांनी मला आई वडिलांसारखं प्रेम दिलं. माझ्या आईनं वडिलांना सुपारी देऊन मारलं. आमचे नातेवाईक होते त्यांनी सुनंदाताईच्या इथं आणून घातलं. मला दुसरे मी शिक्षण घेऊ शकते, मला दुसरे आई वडील पण मिळालेले आहे. मी 2 वर्ष झालेत मी इथं येऊन का, आणि मला आता चांगले आई वडील भेटले आहे. सुनंदाताईंच्या या कार्याची दखल सरकारनेही घेतली. त्यांचा अनेक पुरस्कारांनी सन्मान करण्यात आलाय. मुलींचं शिक्षण, पाणी पुरवठा आणि शेती या क्षेत्रात सुनंदाताईंचं मोठं योगदान आहे. गेल्या 2 वर्षांपासून त्या गावच्या सरपंच आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली गावाची वाटचाल विकासाच्या दिशेनं सुरू आहे. प्रशांत शर्मासह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, शिर्डी.